ताज्या घडामोडींसाठी स्वान न्यूज लाईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अंबरनाथ गायकवाड पाडा परिसरातील मधुबन क्लासेसच्या गाळात दर रविवारी पूजा नौगिरे त्यांचे पती आणि आजूबाजूच्या काही महिला एकत्र येऊन येशू ख्रिस्तांची प्रार्थना करतात सायंकाळी ही प्रार्थना सुरू असताना अचानक पाच ते सहा जणांचे टोळके या गाळामध्ये घुसले आणि त्यांनी कोणाची प्रार्थना करतात अशी विचारणा केली यावेळी यशूंची प्रार्थना करत असल्याचं सांगितल्यावर या टोळक्यांनी लाकडी दांडक्यांनी आणि लाथाबुक्यांनी अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ते जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत आमची प्रार्थना चालली होती आम्ही सगळेजण म्हणजे जे लेडीज मिळून गायकवाड पाडमध्ये प्रार्थना करत होतो अचानकच काही लोक आले आणि त्यांनी आम्हाला सीधा मारहाण सुरू केली काहीच का नाही त्यांनी येऊन फक्त विचारले इथं काय चाललंय आम्ही म्हणलो इथं प्रार्थना करतो हो तर त्यांनी विचारलं कशाची बोलले येशूची प्रार्थना चालली म्हणून तर तो ते तेवढंच बोलले आणि लगेच मारहाण सुरू केली त्यांनी सगळं तोडफोड केली तिथं कम सहा जण होते आतमध्ये मध्ये सहा होते बाहेर बरेच लोक होते नाव वगैरे नाही माहिती त्यांना त्यांनी मारलं सुद्धा सगळं तोडफोड केली मारले सगळ्यांना आमचे लेडीज जे होते ते आम्ही दोघीजणी माझे मिश्र त्यांना मारलं आज रविवार के दिन शाम में लगभग साढ़े छह बजे के समय पर गायकवाड़ पाड़ा में एक छोटी सी प्रार्थना चल रही थी जिसमें एक सात आठ लोग वहां पर जमा थे तो कुछ लोगों ने वहां पर आकर अंदर घुसकर जबरदस्ती उनके साथ में मारपीट की है और वहां पर हमारे एक ब्रदर थे उनको इतना मारा है कि उनका पूरा सर फट गया है और पूरा ब्लड उनके शरीर पर आ गया इस प्रकार से आज वहाँ पर अंदर घुसकर तोड़फोड़ की और मारपीट की गई है इस वजह से मारपीट की क्या है अभी इस मामले को हम बोल नहीं सकते शायद ये धार्मिक रीति इसकी वजह से है कि वहाँ पर प्रार्थना क्यों चल रही थी जबकि भारत के अंदर संविधानिक सभी को हक है हर जगह पर कोई भी कहीं भी अपनी प्रार्थना सभाएं ले सकता है लेकिन कई ऐसे समाज कंटक लोग हैं जिनको ये सारी चीजों से जलन होती है और वो बार बार क्रिश्चियन समाज के ऊपर कहीं ना कहीं अटैक करते रहते हैं उसी प्रकार से आज भी हुआ है जिसकी जानकारी वहाँ के जो पृष्ठ हैं उन्होंने मुझे फोन पर दी उसके बाद में मैंने माननीय डीसी साहब के साथ में मैसेज पर वार्ता की और उन्होंने ताबड़तोड संबंधित जो पुलिस स्टेशन है उसके अंदर उन्होंने कार्रवाई करने के लिए लगाया और अभी एफ लॉन्चिंग का काम शुरू है अभी कुछ मालूम नहीं पड़ पाया है लेकिन वहाँ के सीसीटीवी और पुलिस ये सब खंगालेगी तो जरूर उसके अंदर समझ में आ जाएगा कि वो कौन लोग थे क्योंकि मारा बहुत बुरी तरह से गया है और किसी भी धार्मिक व्यक्ति के ऊपर कोई भी धर्म का व्यक्ति हो उसके ऊपर इस प्रकार से अत्याचार करना ये मुनासिब नहीं है। मेरा पुलिस दरम्यान अवघ्या सात आठ दिवस दरमियान अशा काही लोकांकडून वातावरण दूषित त्यामुळे कोणीही अशा प्रकारे धार्मिक असं कृत्य करू नये अशा प्रकारचे आव्हान पोलिसांनी केले आकाश सहाने स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा